नमस्कार, मी पराग. हाय, मी आरती. नुकताच आम्ही स्प्राउट मॅजिक म्हणून एक बिझनेस स्टार्टअप केला आहे. तर 7-8 दिवस झाले बिझनेस चालू करून आम्हाला. आमचा हा जो स्टॉल आहे सकाळी 7 ते 11 पर्यंत चालू असतो. ते फर्स्ट पासून चांगला रिस्पॉन्स येतो कस्टमरकडून. तर आपण एकदा दाखवूया तुम्हाला काय काय आपण टाकतो यामध्ये. बघा, हे सर्व मिक्स स्प्राउट आहेत. आपण मूग, मटकी, चणा, परत शेंगदाणे, परत काबुली चणा टाकले यामध्ये. हे बॉईल आहेत आणि वरून आपली गार्निशिंग असते. बीट, काकडी आहे, वरून कांदा, परत आपले डाळिंब आहेत, गाजर आहेत, यामध्ये पंपकिन सीड्स आहेत. तो 300 ml चा कंटेनर आहे हा. तुम्हाला अशी पॅकेजिंग भेटेल आणि यामध्ये सगळे काही इन्ग्रेडियंट्स आहेत जे तुम्हाला आता दिसतच असतील. प्लस एवढी चांगली क्वालिटी आणि क्वांटिटी तुम्हाला कुठेच भेटणार नाही. ते फक्त 49 रुपीज मध्ये. तर नक्की आमच्या स्टॉलवरती व्हिजिट करा. आपलं लोकेशन आहे जुईनगर स्टेशनच्या फर्स्ट प्लॅटफॉर्म वरून बाहेर आल्यावरती